नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रवीण अकॅडमीत आपलं स्वागत. अभ्यासासंदर्भात किंवा प्रवीण अकॅडमीच्या संदर्भात कोणताही प्रॉब्लेम येत असेल तर 7410009990 या नंबरवर कॉल करून तुमच्या शंका विचारू शकतात. बघा, आपण आज मागच्या लेक्चरमध्ये पश्चिम घाट या पश्चिम किनारपट्टी डिस्कस केली. या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत पूर्व किनारपट्टी मैदान. फक्त किनारपट्टी, पूर्व घाट नाही सांगत आहे मी, पुन्हा एकदा सांगतोय, फक्त पूर्व किनारपट्टीचं जे मैदान आहे ते डिस्कस करणार आहोत. म्हणजे हा जो एरिया आहे हा काय नावाने ओळखला जातो? पूर्व किनारपट्टी ओळखली जाते. जसे की माहित असेल की, पुन्हा एकदा सांगतो की पूर्व किनारपट्टी इथं आहे तामिळनाडू, इथं आहे आंध्र प्रदेश, बरोबर आहे. इथे दिसते तुम्हाला ओडिसा आणि इथे दिसते तुम्हाला पश्चिम बंगाल. तर तामिळनाडूच्या किनारपट्टीला म्हणतात कोरोमंडल, बरोबर आहे. त्याच्यानंतर ओडिसाच्या किनारपट्टीला म्हणतात उत्तरी सरकार, आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला म्हणतात उत्तरी सरकार, ठीक आहे. आणि ओडिसाच्या किनारपट्टीला म्हणतात उत्कल तट. पुढे आपण हे डिस्कस करणार आहोत. पण त्याच्यामध्ये एक महत्त्वाचा पॉईंट आहे की पयनघाट, आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या राज्याच्या पूर्व किनारपट्टीस पयनघाट या नावाने सुद्धा ओळखतात. सो पयनघाट लक्षात ठेवा. पयनघाट कशाला म्हणतात? हा आंध्र प्रदेश आणि हा ओडिसा याच्या किनारपट्टीला काय नावाने ओळखलं जातं? पयनघाट या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा, जसं की या प्रदेशामध्ये त्रिभुज प्रदेश कमी आहे, कारण की सह्याद्री या पश्चिम घाट असा आहे आणि पश्चिम घाटमधून काय होतं, छोट्या छोट्या नद्या वाहतात, त्याच्यामुळे इथं मैदानं खूप कमी आहेत. मात्र या प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणात तुम्हाला काय सापडतील? मैदानं सापडतील. कारण की गंगा असेल, त्याच्यानंतर तुम्ही विचार करता गोदावरी असेल, कृष्णा असेल, कावेरी असेल, त्याच्यानंतर पुढे महानदी असतील. ह्या ज्या नदींच्या मुखाशी मोठ्या प्रमाणात त्रिभुज प्रदेशांची काय झालेली आहे? निर्मिती झालेली आहे. ठीक आहे. पूर्व किनारपट्टीचं मैदान हे कावेरी, कृष्णा, गोदावरी आणि महानदी यांच्या त्रिभुज प्रदेशांनी काय झालेलं आहे? तयार झाले, जे आपण आता डिस्कस करत आहोत. बघा, मग त्याच्यापैकी आता सर्वात वरचं राज्य डिस्कस करू की ओडिसा. हे काय दिसतंय तुम्हाला? ओडिसाची किनारपट्टी. ओडिसाच्या किनारपट्टीला काय नावाने ओळखलं जातं? उत्कल तट. ओडिसाच्या किनारपट्टीला काय म्हणतात? उत्कल तट. आणि सुवर्णरेखा नदीच्या उत्तरेपासून, म्हणजे सुवर्णरेखा नदीपासून तर ऋषिकुल नदीपर्यंत, ठीक आहे. हिचं काय आहे? उत्कल तटची सीमा आहे. 400 किलोमीटर लांबीची ही काय आहे? सीमा आहे. म्हणजे सर्वात वरची नदी कोणती? सुवर्णरेखा. सर्वात वरची नदी कोणती? ओडिसामध्ये सुवर्णरेखा. आणि खाली कोणती? त्याच्यानंतर ऋषिकुल ही नदी, ठीक आहे. मध्ये पण भरपूर नद्या आहेत, ते आपण डिस्कस करणार आहोत. बघा, त्याच्यानंतर जर तुम्ही विचार करणार की महानदी, आधी सांगितलं की भरपूर नद्या आहेत, जसे की महानदीच्या त्रिभुज प्रदेशाचा समावेश ओडिसाच्या किनारपट्टीत होतो. महानदीच्या त्रिभुज प्रदेशाचा समावेश ओडिसाच्या किनारपट्टीत होतो. आणि जंगलांचा प्रदेश, दलदलचा प्रदेश, गंगेच्या त्रिभुज प्रदेशातील सुंदरबन अरण्यापेक्षा हा कमी आहे. महानदीचा जो दलदलयुक्त प्रदेश आहे तो काय आहे? कमी आहे सुंदरबनपेक्षा. आणि इतर कोणत्याही नदींप्रमाणे महानदी त्रिभुज प्रदेश तयार करताना उपफाटे तयार होतात. असंख्य उपफाटे तयार होतात, ब्रांच तयार होते, ठीक आहे. जसे की गंगेची ब्रांच कोणती आहे? हुगळी. तसंच महानदीच्या पण भरपूर ब्रांचेस तयार होतात. आणि त्याच्यापैकी सर्वात महत्वाची आणि सर्वात मोठी उपनदी कोणती आहे? उपनदी नाही, ब्रांच कोणती आहे? कटजुरी. कोणती आहे? कटजुरी. कशाची उपनदी आहे? महानदीची महानदीची ब्रांच सांगत आहे, उपनदी नाही, ठीक आहे. महानदीची काय सांगत आहे? ब्रांच सांगत आहे. त्याच्यानंतर बघा, चिल्का सरोवर आहे. तुम्हाला माहित असेल की इथं जो दाखवला आहे हा कोणता एरिया आहे? चिल्का सरोवर. आणि ओडिसाच्या किनारपट्टीवर चिल्का सरोवर महत्वाचं आहे. महानदी त्रिभुजाच्या प्रदेशात दक्षिणेस चिल्का सरोवर आहे. म्हणजे महानदी चिल्का सरोवरच्या वरती वाहते, ठीक आहे. आणि चिल्का सरोवर निर्माण होण्यासाठी कारण काय होतं? वाळूचे दांडे, हे महत्वाचं कारण होतं. चिल्का सरोवराचा आकार पियरच्या फळासारखा आहे. त्याला कदाचित आपण मराठीत नाशपती म्हणत असू. पियरला काय म्हणतो? मराठीत नाशपती म्हणतो, बरोबर आहे. तर पियरच्या फळासारखा आहे. चिल्का सरोवर ईशान्य भागात, म्हणजे चिल्का सरोवरच्या ईशान्य भागात दया आणि भार्गवी या नद्या येऊन मिळतात. चिल्का सरोवराला कोणत्या नद्या येऊन मिळतात? दया आणि भार्गवी. आणि चिल्का सरोवरच्या मध्ये चिल्का सरोवर गेला आणि इथं हविलर बेट आहे, ठीक आहे. इथं काय? हविलर बेट आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस केलं होतं. त्याचं सध्या नाव बदललंय, डॉक्टर APJ अब्दुल कलाम बेट आहे. हविलर बेटाचं नाव काय आहे? चिल्का सरोवर जवळ डॉक्टर APJ अब्दुल कलाम बेट आहे. सध्या इथे सुद्धा इस्रोने काय केलंय? सॅटेलाइट लॉन्चिंग सिस्टीम डेव्हलप केलेली आहे. बघा, त्याच्यानंतर जर तुम्ही विचार करणार तर पावसाळ्यात सरोवरचं पाणी गोड होतं. चिल्का सरोवरचं पाणी पावसाळ्यात काय असतं? गोड असतं. कारण की हे सरोवर समुद्राच्या काठावर आहे, त्याच्यामुळे ते कदाचित खारट असतं, बरोबर आहे. मात्र ते पावसाळ्यात काय असतं? गोड. का? कारण की ज्या नद्या आहेत, आता शिकलो आपण, भार्गवी आणि दया या नद्या किंवा महानदी यांच्यामुळे काय होतं? मोठ्या प्रमाणात इथं गोड पाण्याचा पुरवठा होतो. चिल्का सरोवराच्या दक्षिण मैदानी प्रदेशात कमी उंचीच्या टेकड्या आहेत आणि तिथून खाली कोणती नदी वाहते? ऋषिकुल. म्हणजे शिकलोय आपण, वरती सर्वात वरती सुवर्णरेखा, सर्वात खाली कोणती? ऋषिकुल. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशचं मैदान. कोणतं मैदान डिस्कस करू? आंध्र प्रदेशचं मैदान. जसं की वरती आपण डिस्कस केलं चिल्का सरोवर आणि ओडिसाचं मैदान, त्याच्या खाली कोणतं मैदान डिस्कस करणार आहोत? आंध्र प्रदेशचं मैदान. आंध्र प्रदेश मैदानाचा उत्तरेकडील उत्कल मैदानापासून तर दक्षिणेकडील पुलिकत सरोवरापर्यंत आहे.
म्हणजेच वरचं आंध्र प्रदेशचं मैदान, उडीसाचं मैदान संपतं, ज्याला उत्कल तट म्हणतात, बरोबर आहे. आणि सर्वात दक्षिणी कोणतं सरोवर? पुलिकत सरोवर. जसं की तुम्ही बघायला गेलं तर पुलिकत जे सरोवर आहे ते तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश दोघांच्या सीमेवर आहे. ठीक आहे, पुलिकत सरोवर तामिळनाडू आणि आंध्र प्रदेश दोघांच्या काय सीमेवर आहे. दख्खनच्या पठारावरील गोदावरी, कृष्णा या दोन नद्यांनी आंध्र प्रदेशच्या मैदानातून वाहतात आणि किनारपट्टीवर त्यांनी त्रिभुज प्रदेश निर्माण केलाय. म्हणजेच बघा, उडीसामध्ये एक महत्वाची महानदी, महत्वाची, आणि आंध्र प्रदेशमध्ये कोणकोणत्या? कृष्णा आणि गोदावरी. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर तामिळनाडूमध्ये कोणती? कावेरी. या 3-4 राज्य आणि नद्या लक्षात ठेवण्याचा काय करणार आहात? प्रयत्न करा. पुन्हा एकदा सांगतो, उडीसामधनं त्रिभुज प्रदेश निर्माण करणारी मोठी नदी कोणती? महानदी. त्याच्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये त्रिभुज प्रदेश निर्माण करणाऱ्या 2 महत्वाच्या नद्या आहेत, कोणकोणत्या? कृष्णा आणि गोदावरी. आणि तामिळनाडूमध्ये त्रिभुज प्रदेश निर्माण करणारी महत्वाची नदी कोणती? कावेरी. ठीक आहे, आता बघू आपण कशाच्या बाबतीत विचार करत आहोत? आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीच्या बाबतीत काय करत आहोत? विचार करत आहोत. त्याच्यानंतर एक महत्वाचं सरोवर आहे कोलेरू सरोवर. कृष्णा आणि गोदावरी त्रिभुजाच्या दरम्यान कोलेरू सरोवर आहे. म्हणजेच वरती गोदावरी नदी, वरती गोदावरी नदी आणि खाली कोणती? कृष्णा नदी. यांच्यामध्ये कोणतं सरोवर आहे? कोलेरू सरोवर आहे. कोलेरू सरोवर एकमुखाने सागराला जोडलंय, म्हणजे एकाच बाजूने ते कशाला जोडलं गेलेलं आहे? सागराला जोडलं गेलेलं सुद्धा पाण्यास मिळेल आपल्याला. ठीक आहे, त्याच्यानंतर आता बघा पुढचा पॉईंट आपण डिस्कस करू की गोदावरीचा जो त्रिभुज प्रदेश आहे, गोदावरी नदी पोलावरच गळीमधनं, एक आंध्री नाव आहे, गळीमधनं मैदानी प्रदेशात प्रवेश करते आणि गोदावरीला 2 उपफाटे फुटतात. गोदावरीला किती उपफाटे फुटतात? 2. ठीक आहे, गोदावरीला 2 उपफाटे फुटतात. वरच्या फाट्याला काय म्हणतात? गौतमी गोदावरी, आणि खालच्या फाट्याला काय म्हणतात? वशिष्ठ गोदावरी. ऍक्च्युली मध्ये 7 फाटे आहेत, मध्ये छोटे छोटे किती फाटे आहेत? 7 फाटे आहेत मध्ये मुख्य त्रिभुज प्रदेश, आणि त्याच्या दरम्यान असंख्य 7 फाटे फुटतात. बघा दिलेले मध्ये या 2 महत्वाच्या फाट्यांच्या मध्ये किती फाटे फुटतात? गोदावरीला 7 फाटे. जसे गोदावरीचं गौतमी गोदावरी आणि वासिष्ठी गोदावरी असे 7 फाटे फुटलेले आपल्याला पाहण्यास मिळतील. ठीक आहे, आणि आता कृष्णेचा त्रिभुज प्रदेशाचा विचार करू. बघा, गोदावरीच्या त्रिभुज प्रदेशाच्या दरम्यान अजून मला तुम्ही कमेंट करून सांगा, नाही तर पुढच्या लेक्चरमध्ये आपण डिस्कस करणार आहोत जेव्हा गोदावरी नदी डिस्कस करू. गोदावरी बघा इथे एकदा याला म्हणतात गौतमी गोदावरी, आणि या फाट्याला काय म्हणणार? की वासिष्ठ गोदावरी. 2 ब्रांचेस निघतात. या ब्रांचेसवरती एक एक शहर पण बसलेले आहेत. ठीक आहे, या ब्रांचेसवरती एक एक शहर पण आहेत, ते मला तुम्ही सांगा कमेंट करून. ठीक आहे, नाही तर आपण जेव्हा गोदावरी शिकणार आहोत त्याच्याविषयी शिकणार आहोत. जसे की तुम्ही बघाल तर भारतातला पांडिचेरीचा एक जिल्हा आहे याच्यावरती. ठीक आहे, गौतमी गोदावरीवर. तुम्ही मला कमेंट करून सांगा, नाही तर आपण पुढच्या लेक्चरमध्ये हे डिस्कस करू. बघा, कृष्णा त्रिभुज प्रदेश, कृष्णेचा त्रिभुज प्रदेश. कृष्णा नदी विजयवाडा येथील मैदानी प्रदेशात प्रवेश करते. कृष्णा नदी, जसं की तुम्हाला माहिती असेल, कृष्णा महाराष्ट्रात उगम पावते, बरोबर आहे. कृष्णा नदीच्या त्रिभुज प्रदेशात गोदावरीच्या त्रिभुज प्रदेशाप्रमाणे अनेक उपफाटे नाही आहेत, मात्र तरी सुद्धा किती उपफाटे आहेत? महत्वाचे 3 उपफाटे आहेत. आणि पुलिकत सरोवर आंध्र प्रदेश आणि तामिळनाडूच्या सरहदवर, म्हणजे सीमेवर कोणता प्रदेश पाण्यास मिळतो? कोणतं सरोवर पाण्यास मिळतं? पुलिकत सरोवर पाण्यास मिळतं. त्याच्यानंतर पुढचा पॉईंट आपण डिस्कस करू. बघा, तामिळनाडूचं मैदान, आंध्र प्रदेशचं मैदान डिस्कस केलं आपण, त्याच्यानंतर उडीसाचं मैदान डिस्कस केलं, आणि आता तामिळनाडूचं मैदान डिस्कस करू. तामिळनाडूच्या मैदानाला काय म्हणतात? तामिळनाडूच्या मैदानाला काय म्हणतात? कोरोमंडल. तामिळनाडूच्या मैदानाला काय म्हणतात? कोरोमंडल. जगाच्या इतिहासामध्ये अजून एक मैदान आहे, ज्याला अजून एक किनारपट्टी आहे, त्याला पण कोरोमंडल म्हणतात. न्यूझीलंडची उत्तरी किनारपट्टी. जेव्हा न्यूझीलंड किंवा ऑस्ट्रेलिया शिकू आपण तेव्हा तो पॉईंट डिस्कस करू. न्यूझीलंडची उत्तरी किनारपट्टी सुद्धा काय नावाने ओळखली जाते? कोरोमंडल किनारपट्टी म्हणून ओळखली जाते. मग आज तामिळनाडूचा विचार करू आपण. तामिळनाडूचं मैदान तिरुनवेली किनाऱ्यापावरून वाळूच्या टेकड्या विशेष करून आढळतात, आणि त्यांना स्थानिक भाषेत काय म्हणतात? थिरीस. म्हणजे ज्या टेकड्या आहेत तामिळनाडूच्या किनारपट्टीवर त्यांना काय नावाने ओळखलं जातं? थिरीस नावाने ओळखलं जातं. ठीक आहे, लोकल लँग्वेजचं नाव आहे. वाळूच्या टेकड्या ताडाची झाडं आणि काटेरी झुडपांसाठी काय आहेत? प्रसिद्ध आहेत. ठीक आहे, या वाळूच्या टेकड्यांवरती मोठ्या प्रमाणात काटेरी झुडपे आणि ताडाची झाडं आपल्याला पाहण्यास मिळतील. त्याच्यानंतर पुढचा बघू की तामिळनाडूच्या मैदानांचे स्वरूप सपाट असून अनेक लहान लहान टेकड्या थोडे थोडे बदलतात. अडियार आणि पालर नद्यांच्या दरम्यान अनेक टेकड्या आहेत. ठीक आहे, अडियार आणि पालर नद्यांच्या दरम्यान अनेक टेकड्या आहेत. आणि कावेरीचा पण त्रिभुज प्रदेश आहे. त्रिभुज प्रदेश म्हणजे माहित असेल की गाळाचं संचयन होतं. ठीक आहे, 3 बाजूने पाणी असतं थोडक्यात. आणि तामिळनाडूच्या मैदानाचे प्रमुख प्राकृतिक वैशिष्ट्य हे कावेरीच्या त्रिभुज प्रदेशामध्ये आहे. जसे की माहित असेल, तामिळनाडूचं मैदान कावेरीच्या त्रिभुज प्रदेशाने, गोदावरी आणि कृष्णाचं मैदान आंध्र प्रदेश, आणि महानदीचं उडीसा. ठीक आहे, श्रीरंगम बेटाजवळ कावेरीने 2 प्रवाह तयार होतात. मध्ये एक बेट आहे कावेरी नदीच्या मध्ये, श्रीरंगम. ठीक आहे, या बेटाजवळ कावेरीचे किती प्रवाह तयार होतात? 2 प्रवाह तयार होतात. उत्तरेचा कलेवरून
प्रवाहातून बरेच पाणी सागरात मिळते. म्हणजे उत्तरचा जो प्रवाह आहे त्याच्यावरून त्याचा प्रवाहातनं बरेच पाणी सागरात मिळते आणि दक्षिण प्रवाहातनं पाणी त्या भागातील कालव्यांना दिलं जातं. म्हणजे तुम्ही कावेरीचे दोन प्रवाह जेव्हा तयार होतील, वरचा जो प्रवाह असतो उत्तरेकडचा तो सागरात मिळतो आणि दक्षिण प्रवाहाचं पाणी कशासाठी दिलं जातं? तामिळनाडूमध्ये कालव्याच्या माध्यमातून जलसिंचनासाठी वापरलं जातं. कावेरी नदीच्या त्रिभुज प्रदेशात दक्षिण टोकावरील दलदलीचा प्रदेश पण आढळतो. ठीक आहे, कावेरी नदीच्या टोकाजवळ पण कोणता प्रदेश आढळतो? दलदलचा प्रदेश पण आढळतो. सो या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त पूर्व किनारपट्टी डिस्कस केली. पुढच्या व्हिडिओमध्ये पश्चिम घाट, पूर्व घाट डिस्कस करू किंवा एक एक पॉईंट डिस्कस करू. थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. थँक्यू फॉर प्रवीण अकॅडमी.